बाईसाहेब घुरले नसते ना तर राम या आबासाहेबांकडली किल्ली मिळवलीच असती. हा हळू बोला, वाटते कुणीतरी येते इकडे. वय वय तुला तिकडे आम्ही तिकडे. तू मी घाबरले ना. नाही एवढं राज्याला इथं काय करालीस तू? बोल की तुम्ही दोघं इथे काय करताय? हे बघ कोणास नीस सांगणार नाहीस तू. बघा तुला आमची हान आहे. अग आम्ही आबासाहेबांच्या खोलीत गेलतो. वय त्यांच्या मनगटाला बांधलेली किल्ली काढा या. कोळा आहेस का तू वाघाच्या जबड्यात हात घालायला? पण एवढ्या रात्री तू इथे काय करतेस? मी पण तिजोरी उघडायचा प्रयत्न करत होते. काय पण मला माहित आहे आबांकडनं किल्ली काढणं शक्य नाहीये, म्हणून मी चोर किल्ली घेऊन आले. म्हणजे मला तिजोरी उघडता येईल. काय म्हणालीस चोर किल्ली? बघू बघू टाका. मी घेऊन आले होते तुझ्यामुळे कुठेतरी पडली असेल. आता हा होय शोध शोध तू इथे शोध. हा हीच केली आहे. चल चल आपण तिजोरी उघडून बघू. चल चल चल. लावलं केली लावलं कर. काय झालं अग जर जोरलो की? अरे तेच करते ना उघडत नाहीये. उघडली लागले ना. उघड ना लवकर. अरे भैया तुला वाचता येणार आहे का हे? वहिनी तू वाच. मी श्री सर्जेराव हिम्मतराव विखे पाटील पूर्ण शुद्धीत आणि कोणत्याही दबावाखाली न येता सदर मृत्यूपत्रावर सही करत आहे, ज्यानुसार माझ्या मृत्यूपश्चात माझ्या सर्व संपत्तीची वाटणी माझे थोरले सुपुत्र श्री सम्राटराव थोरली सून सौ विमाबाई धाकटे चिरंजीव श्री संग्रामराव धाकटी सून सौ देवयानीबाई
आणि कन्याकुमारी लावण्या ह्यात विभागून करण्यात यावी। पुढचं वाचा ना लवकर। सदर वाटणी पुढील प्रमाणे असावी। श्री सम्राटराव सर्जेराव विखे पाटील यास एकूण संपत्तीचा 10% वाटा देण्यात यावा। फक्त 10% परत वाचा वाचा परत। श्री सम्राटराव सर्जेराव विखे पाटील यास एकूण संपत्तीचा 10% वाटा देण्यात यावा। पुढचं वाचा। सौ विमाबाई सम्राटराव विखे पाटील ह्यास एकूण संपत्तीचा 10% वाटा देण्यात यावा। पुढचं वाच। श्री संग्रामराव सर्जेराव विखे पाटील ह्यास एकूण संपत्तीचा 10% वाटा देण्यात यावा। आणि कुमारी लावण्या सर्जेराव विखे पाटील हीच एकूण संपत्तीचा 10% वाटा देण्यात यावा। तिची आता समजस नी 10% उरलेले 60% कोणाच्या नावावर आहे? वाचा वाचा पुढचं वाचा। हा वाचते। उर्वरित 60% वाटा ज्यात हे राहते घर देखील अंतर्भूत असेल तो बोला की कोणाच्या नावावर येते? धाकट्या सुनबाई सौ देवी आणि संग्रामराव विखे पाटील ह्यास देण्यात यावा। माझ्या नावावर 60% पण का मामंजींनी असं का केलं? त्या देवयानीला 60% वाटा। वाचा वाचा पुढचं वाचा। तसेच माझ्या मृत्यू पश्चात माझ्या मातोश्री श्रीमती रत्नप्रभाबाई हिम्मतराव विखे पाटील आणि माझी पत्नी सौ चंद्रिकाबाई सर्जेराव विखे पाटील ह्यांचा सांभाळ करण्याची जबाबदारी पूर्णतः धाकट्या सुनबाई सौ देव्यानीबाई संग्रामराव विखे पाटील ह्यांची असेल। काय आबासाहेबांनी अर्धी संपत्ती तुमच्या नावावर केली? हे तुम्हास ते कसं कळलं? म्हणजे समजस नाही कळले की आबासाहेबांनी कुणाच्या वाट्यात काय काय दिले ते? संदे काय विचार करत असतील? देवयानी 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 सगळं तिचंच कौतुक। नाही तर काय रामी घराण्याचं थोरलं युवराज असून बी तमासनी चण फुटाण आणि ती बया परकी असून बी तिला खिरापत होय। निमा बरोबर म्हणाली होती की जोवर ती देवयानी ह्या घरात आहे ना तोवर आपल्याला काहीही किंमत नाही या घरात। पण त्या देवयानीचं काय करायचं ना तेच कळत नाही। काही झालं तरी तिचा काटा काढायलाच हवा। संग्रामाव सगळ्यांच्या नजरेत मी खलनायकाच ठरले ना। मामांजींनी असं का केलंय काय माहित? मी तर त्यांची पोटची मुलगी सुद्धा नाहीये। सून आहे मी त्यांची। देवणी तसं काही नाहीये। आबासाहेबांनी वाटणी केली तर ते समद्यांच्या अकलेच्या आणि चांगुलपणाच्या जोरावर आणि त्यासनी खात्री होतीच की भैयारावनी डुचकीला हे समद दिलं ना तर ते उधळतील। पण तुम्ही समजूतदार राहायचा, हुशार राहायचा, समद्यांची काळजी करतायसा। संग्राम पण अशाने वाद वाढतच जातील ना। नाही मी मामंजींशी बोलून बघते। मी त्यांना हे मृत्यूपत्र बदलण्याची विनंती करेन। नाही देवेनी असं अजिबात करू नका। कारण त्यासनी कळेल की बाकीच्यांनी त्यांचं मृत्यूपत्र चोरून वाचलंय। याने ते अजूनच भडकतील। हे जसं चाललंय ना तसंच चालू द्या। ती परकी असून निम्म्याहून जास्त प्रॉपर्टी तिच्या नावावर आणि आपल्याला आपल्याला काहीच नाही।
या विषयावर आपल्याला आबांशी बोलायलाच नाही. अगं तसं केलं ना तर आबासाहेबांस नी कळेल की आपण त्यांचं मृत्यूपत्र चोरून वाचलं येते. आणि जर हा विषय आपण त्यांच्या समोर नाही काढला ना तर सगळी प्रॉपर्टी तिच्याकडे जाईल आणि मग बसावं लागेल हात हलवत आपल्याला. या देवयानीने आबांवर काय जादू केली आहे कोण जाणे, पण काही करून त्या देवयानीचा निकाल लावायलाच हवा. काय म्हणते आहो साहेब, तब्येत पाणी? चाललंय आपलं मनाचे विरुद्ध. अव एवढं समज सांभाळायचं म्हणजे ठणठणीत व्हायच पाहिजे. कंचबी आजाराला लहान समजून चालत नाही. जरा पथ्य बित्य पाळा, स्वतःकडे लक्ष द्या. हा बोला मानकमे साहेब, काय म्हणताय? म्हणजे काय अपेक्षेनुसार मॉप वसुली झाली म्हणा की? हा चला आता सगळे पैसे माझ्या अकाउंटवर ट्रान्सफर करा. का म्हणजे? अहो माझेच ते पैसे. विखे पाटलांच्या साम्राज्याची मालकीण आहे मी आता. इथे माझाच हुकूम चालणार. लावण्या, तिचं काय करायचं ते आपण बघू. काय गे डुसकी, हे अशी घुमकत का उभारलीस? अरे बघ ना, आपणच्या जागी तिथे देवयानी बसली आहे मालकीण म्हणून. काय नाही ग सीतारामासाहेबच दिसतंय. अग खुळी उघड्या डोळ्याने सपन बघायला लागली असतो. पण माझं हे स्वप्न खरं झालं तर? नाही नाही, काय बी झालं ना तरी तुझं सपन आम्ही खरं होऊ द्यायचं नाही. मला काळजी वाटते. हा तुमचा आल्याचा चहा आणि आऊ साहेब हा तुमचा स्पेशल चहा. वा बाई, ओ एकदम फक्कड चहा केलाय की? ओ भीमाबाई जरा शिकून घ्या त्यांच्याकडनं चहा कसा करायचा. खंडीभर साखर टाकली म्हणजे चांगला चहा होत नाही. मी आले सा मामांजी. या या का साहेब, कसा काय चहा? हा अति शहाणपणा खूप महाग पडणारे देवेनी तुला. संग्राम, संग्राम चहा. संग्राम अहो चहा घ्या ना. काय एवढी काळजी करताय संग्राम? काय करू, कुठून आणू 1 कोटी? मी काय म्हणते संग्राम, तुम्ही हा सगळा प्रकार मामंजींच्या कानावर घालून बघा ना. तुम्ही कोणत्या कारणासाठी 1 कोटीचं कर्ज घेतलंय आणि कसे तुम्ही ह्या पेचात अडकलाय सगळं काही त्यांना सांगा. संग्राम अहो तात्पुरती मुदतवाढ मागून घेण्यासाठी तुम्ही मामंजींकडनंच 10 लाख घेऊन बघा ना. बघू नाही संग्राम, आणखी वेळ नका दौडू तुम्ही. देवेनी आमच्या मित्राला शोधायचे प्रयत्न चालू आहेत. सांच्यापर्यंत त्याचा पत्ता नाही लागला ना तर मात्र आबासाहेबांना सांगावंच लागल. मला तुम्हाला काही सांगायचंय. काय? आताच भाऊजींच आणि देवयानीच बोलणं ऐकले. आता एवढी मोठी भानगड नाही, आबासाहेबांनी सांगायलाच पाहिजे. आबासाहेब, आबासाहेब, आबासाहेब,
आबासाहेब काय एवढा बोंबला लागला, काय झालं? काय झालं? कहर झाला आबासाहेब, कहर। संग्राम रावणावर लई विश्वास नव्हता तुमचा, रास्त्याने काय केलं ते विचारता खरं? कोणातरी माणसाकडनं 1 कोटी रुपये उधार घेतलं त्यानं। काय 1 कोटी? वय 1 कोटी। आणि आता परत फेडायची वेळ आली ना तेव्हा धाबत आणलं त्यांचं। तुला कसं कळणार रे? बाबासाहेब कळलं मस्ती कस तरी, तुम्हा विचारायचं विचार ना ते असली, खरं खोट करून घ्या ना। येडुसके तुझ्या भावाला आवाज दे। दाद्या दाद्या आबा बोलवतात। आबासाहेब बोलवलं तुम्ही? काय रे हे अडचण काय सांगायला येते खरंय का? तुम्हाला कुणाकडनं तरी 1 कोटी रुपये उसनं घेतलं? आबा ते म्हणजे खरंय, खरंय का नाही? आबा ते आमचा मित्र आहे ना डॉक्टर मंगेश। वा मस्ती एक कळत नाही आबासाहेब, एवढी मोठी रक्कम असताना, एवढी मोठी भानगड असताना बी याने तुम्हा काय बी सांगितलं नाही? हो आम्ही विचारतोय ना संदीप, मग संग्रामराव एवढी मोठी रक्कम तुम्ही कशा पायी घेतली आणि घरात कुणालाच ठाव नाही? हे बिचारा ना कोणाकडनं घेतली ते, कारण समजा ही रक्कम दिली नाही ना तर त्यो माणूस यांचा जीव घेईल हे बी कळलंय आमासनी। अरे कुणाकडनं घेतले पैसे? अरे कुणाकडनं घेतले पैसे? राऊत कटणार। राऊत ओ आबासाहेब त्यो तर आपला लई मोठा दुश्मन आहे आणि ह्या पावट्याने त्याच्याकडनं पैका उतार घेतला। ओ आबासाहेब समजेल लोक असली कळलं ना तर काय इज्जत राहील तुमची? तू काय एवढा टनाटना उडायला लागला रे? हा तर ठीक आहे, तुझ्या भावाने माती खाल्ली, तू काय उडतो? तुझ्या भावाने माती खाल्ली म्हणून का त्यांनी माती खाल्ल्यावर आमची इज्जत जाणार आहे म्हणून उडतो रे? बोल की नाही आबासाहेब तसलं काय बी नाही। तुमचं नाव खराब झालं तर आमस्ती आनंद होणार का? नाही आमस्ती वाईटच वाटेल। आमस्ती ह्या गोष्टीचं वाईट वाटत की संग्रामरावाच्या ऐवजी आम्ही असतो ना तर तुम्ही आमची चांबडी सोलली असती। नाही पण तुम्ही संग्रामरावांना काय बोलणार नाही, कारण ते लाडकं नव तुमचं आणि आम्ही दोडकं, करा करा यांचा लाडच करा तुम्ही। आमस्ती आमची किंमत कळली। आबासाहेब ते आम्ही सर्जेराव विखे पाटलाचा सबूत म्हणजे 1 घाव आणि 100 तुकड असं अख्ख जग अख्ख कोल्हापूर म्हणत। त्याच कारण काय? कारण ह्या सर्जेराव विखे पाटलावर लोकांचा असलेला विश्वास, कारण लोकांना माहित आहे सर्जेराव विखे पाटलाने सबूत दिला तर तो पाळतो एवढा विश्वास आहे।
संग्रामराव एवढंच विश्वास आमचं तुमच्यावर होता, एवढंच प्रेम आमचं तुमच्यावर होत. पण आज आमच्या विश्वासाची तुम्ही माती माती केली. नाही काय हरकत, खरं म्हणजे तुम्ही चांगलंच केलं ना, नाही का? तुमचे तर आभार मानायला पाहिजेत. का? कारण आज तुम्ही आम्हाला दाखवून दिलं, ए सर्जेराव विखे पाटील, तुझ्या सावताच्या घरात तुझ्या सावतांच्या माणसांमध्ये एकही माणूस असा नाही ज्याच्यावर आम्ही विश्वास करू शकतो, हे तू दाखवून दिलं आत्ता आम्हाला. तुझे आभार मानतो आम्ही, उपकार आहेत तुझे. याच्या पुढे तुझं तुम्हीच करायचं, आमच्याकडे यायचं नाही.